सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत. नवरात्र आली आहे. तुम्ही तुमच्या दरवाजावर शुभलाभ काढलं का? नमस्कार, मी सारिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये शुभलाभ बनवणार आहोत. शुभलाभ का बनवलं जातं? शुभलाभाचं महत्त्व काय? तर शुभलाभ हे आपल्या गणपती बाप्पा आणि देवी रिद्धी सिद्धीचे पुत्र आहेत. शुभ आणि लाभ याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, धनसंपदा लाभो. त्यासाठी सणासुदीला किंवा कायमस्वरूपी देखील शुभलाभ हे दरवाजावरती काढलं जातं. तर तुम्ही या सणासुदीला नक्की शुभलाभ तुमच्या दरवाजावरती काढा. येणारी नवरात्र तुमच्या घराला सुख, शांती, समृद्धी देवो अशी देवाकडे प्रार्थना करते. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.